नमस्कार मित्रांनो, मी नामदेव मोरे कोकणची लोककला या यूट्यूब चॅनलद्वारे आपलं सर्वांचं स्वागत करतो। निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेल्या ह्या माझ्या निवसर गावामध्ये मित्रांनो आज आपण पाहायला जाणार आहोत निवसर गावातील दोन पुरातन मंदिरं आणि निवसर गावातील एक खास आकर्षण असलेला निवसरचा धबधबा, त्याला त्या ठिकाणाला कडा असं म्हणतात। तर मित्र आपली वाट पाहताय, चला तर मित्रांनो सुरू करूया आजचा हा आपला छोटासा प्रवास।
तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ इथपर्यंतच होता। ब्लॉग बनवण्याचा हा माझा पहिलाच प्रयत्न होता। व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा। जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। यापुढील व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका। आणि हो, आपल्याच भावाचा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा। तर मित्रांनो, पुन्हा भेटू एखादा नवीन व्हिडिओ घेऊन। आपल्या आरोग्याची काळजी घ्या। बाय।